Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. आमचो रिव्यू घेतिल्लो की एवरी मिनिस्टर हाव दे हॅव परफॉर्म कशें मिनिस्ट्री एज अ होल कोऑर्डिनेशन भारतीय जनता पार्टी म्हणूनच आनी कॅबिनेट म्हणून कशें कोणा कडेन कशें संबंध आसात आनी इंटर रिलेटेड डिपार्टमेंट्स आसा हाव वी शूड कॉम्प्लिमेंट ईच अदर एंड गो अहेड एज अ मिनिस्ट्री. सेल्फ एक मंत्र दिल्लो आसा, सेल्फ सेंट्रीक जावची परस पब्लीक सेंट्रीक जावपाचें. पब्लिकाच्यो ज्यो गरजो आसात त्यो पयलीं पळोवपाक जाय. हमारा लक्ष्य है स्वयं पूर्ण गोवा, आत्मनिर्भर भारत के साकार करने के लिए प्लान किया है. बाद में 3 महीने के बाद वो आपके सामने प्लान और बीच बीच में रिपोर्ट कार्ड भी दे देंगे. केवल चुनाव जीतने के लिए हम नहीं है, हम गोवा मजबूत करने के लिए है. इसके वजह से हम रोड मैप तय करके काम करेंगे. चुनाव स्वाभाविक रूप में अच्छा काम करेंगे तो चुनाव स्वाभाविक रूप में हम जीतेंगे, दोनों भी जीतेंगे. और केवल गोवा नहीं, देश भर बीजेपी जीतेगा. येणारी पंचायत निवडणूक आणि त्यामुळे पंचायत निवडणुकीच्या संदर्भात चर्चा झाली आणि त्या संदर्भात सगळ्या मतदारसंघा भितर कारण पंचायत निवडणूक ही सिंबॉलाचेर आशिना, पण पार्टीचे कार्यकर्ते त्या भागा भितर निवडून येवपाक जाय. त्यामुळे कशा पद्धतीन थंय निवडणूक जिखपाक जाय ह्या संदर्भातली चर्चा ही आमदारांच्या बैठकी भितर जाली, मंत्र्यांच्याय जाली आणि कोर टीमीच्या बैठकी भितर जाली. येणाऱ्या दिसांनी कारण 30 मे 2022 आमचे केंद्रातले सरकार आमचे नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाच्या सरकाराक सेकंड टर्माक 3 वर्षां पूर्ण जातात आणि एकूण त्यांच्या कार्यकाळात 8 वर्षां पूर्ण जातात. आणि त्या निमित्त वेगवेगळे कार्यक्रम 30 मे 2022 ते 15 जून 2022 या एकूण 17 दिसांच्या कालावधी भितर वेगवेगळे कार्यक्रम येणाऱ्या दिसांनी आम्ही करपाचे आसात. आणि मिनिस्टर सगळ्यांक सांगिल्लें आसा की पार्टीक टायम दिवचो आणि त्यामुळे प्रत्येक म्हयन्यान आमचे मंत्री जे आसात ते आमचे प्रदेश कार्यालय किंवा दोन्ही डिस्ट्रिक्ट कार्यालय जे आसा थंय प्रत्येक म्हयन्यान एक मंत्री त्या जागे भितर वचो. पंचायतीची निवडणुका आणि आता त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नुसार भारतीय जनता पार्टी ही कंटिन्युअसली इन मिशन मोड सदोदीत आसता. आम्ही सदोदीत म्हणजे पूर्णतः 2024 परत एकदा मोदी सरकार म्हणजे ह्यानुसार भारतीय जनता पार्टीचे आपले काम सुरुवात केल्लें आसा. सरकार तुमच्या दारी हो कार्यक्रम आम्ही परत एकदा सुरुवात करता. म्हणजे पंचायतीचो कोड लागच्या पयलीं कदाचित 1-2 कॉन्स्टिट्युशनी तो जातलो. फुडल्या विकांतल्यान तो कार्यक्रम आम्ही सांगे ह्या मतदारसंघातल्यान सुरुवात करता.